नमस्कार, बीकेबी मराठी न्यूज मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. सर्वप्रथम बघूया आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी संवादात म्हटल्याप्रमाणे अखेर सोडला वर्षा बंगला. मुख्यमंत्र्यांसोबत त्यांचे कुटुंबीय मातोश्रीवर. आज सामन्याच्या अग्रलेखात शिवसेनेनं भाजपवर केली जोरदार टीका. शिवाय एकनाथ शिंदेंसह गेलेल्या आमदारांना वेळीच सावध होण्याचा दिला सल्ला. आणि प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी मनपाच्या वतीने करण्यात आली प्रसिद्ध. मतदारांमध्ये झाली 2 लाखांची वाढ. राज्यातील राजकीय नाट्य सुरूच आहे. शिवसेनेचे अनेक आमदार एकनाथ शिंदेंच्या गटात जमा झाले आहे. या राजकीय घडामोडी दरम्यान मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी ऑनलाईन संवादात म्हटल्याप्रमाणे अखेर शासकीय निवासस्थान असलेलं वर्षा बंगला सोडला आहे. मुख्यमंत्र्यांसोबतच त्यांचे कुटुंबीय मातोश्रीच्या दिशेने रवाना झाले आहेत. सामनाच्या अग्रलेखात म्हटलं आहे की महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींचा अंत काय होणार हे कोणीच सांगू शकत नाही. त्यात आपले महामहिम राज्यपाल श्रीमान कोश्यारी यांना कोरोनाने ग्रासले, त्यामुळे राज्यातील विरोधी पक्षांची राजभवनातील लगबगही थोडी थांबली. राज्य सरकारचे नक्की काय होणार यावर पैजा लागले आहेत. शिवसेनेत उभी फूट पडली, सरकार संकटात आले, आता काय होणार यावर चर्चा झडत आहेत. राजकारणात सगळेच अस्थिर असते आणि बहुमत त्याहून चंचल असते. शिवसेनेच्या तिकिटांवर, पैशांवर, मेहनतीवर निवडून आलेले आमदार भाजपच्या पकडीत फसले. ते आधी सुरतला आणि नंतर विशेष विमानाने आसामला गेले. या आमदारांची इतकी पळापळ का सुरू आहे? शिवसेना अंतर्गत ज्या घडामोडी सुरू आहेत त्यांच्याशी आपला काहीही संबंध नाही वगैरे मखलाशी भाजपने तरी करू नये, असं लेखात म्हटलं आहे. शिवसेनेत अभूतपूर्व बंड झाल्याने मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची कोंडी झाल्याचे चित्र आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते आणि राज्याचे परिवहन मंत्री अनिल परब ईडी चौकशीच्या फेऱ्यात अडकले आहेत. ईडीने अनिल परब यांना आज गुरुवारी पुन्हा एकदा चौकशीसाठी समन्स बजावले आहे. मागील 2 दिवसांपासून शिवसेना नेते आणि राज्याचे परिवहन मंत्री अनिल परब यांची ईडीकडून चौकशी सुरू आहे. मंगळवारी तब्बल 11 तास आणि बुधवारी जवळपास 8 तास ईडीने अनिल परब यांची चौकशी केली. त्यानंतरही त्यांची अद्याप चौकशी पूर्ण झालेली नाही आहे. आज अनिल परब यांना ईडीने पुन्हा एकदा चौकशीसाठी समन्स बजावले आहे. आज गुरुवारी पुन्हा एकदा अनिल परब चौकशीसाठी हजर राहणार आहेत. सकाळी 11 वाजता परब यांना चौकशीसाठी बोलवण्यात आले आहे. ईडीने अनिल परब यांना काही कागदपत्रांची यादी दिली असून त्याची गुरुवारी पूर्तता करण्यास सांगितले आहे. दापोलीतील कथित बेकायदेशीर रिसॉर्ट प्रकरणात ईडीकडून अनिल परब यांची चौकशी सुरू आहे. अनिल परब यांना ईडीने काही दिवसांपूर्वी चौकशीसाठी समन्स पाठवले होते. त्यावेळी पूर्वनियोजित कार्यक्रम असल्याने ते चौकशीसाठी उपस्थित राहू शकले नव्हते. काही दिवसांपूर्वी अनिल परब आणि त्यांच्या निकटवर्तीयांच्या संबंधित ठिकाणी ईडीने छापा मारला होता. महाराष्ट्र ॲग्री बिझनेस नेटवर्क संस्था पुणे व इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट नागपूर यांच्यामध्ये नुकताच उत्कृष्टता केंद्राबाबत सामंजस्य करार करण्यात आलाय. यावेळी सहकार व पणन विभागाने अतिरिक्त मुख्य सचिव अनुप कुमार, IIM नागपूरचे महासंचालक भीमराय मैत्रेय, मॅग्नेट संस्थेचे प्रकल्प संचालक दीपक शिंदे, मॅग्नेट अंमलबजावणी कक्षाचे प्रकल्प उपसंचालक अजय कडू यावेळी उपस्थित होते.
मॅग्नेट प्रकल्पांतर्गत सहभागी होणारे शेतकरी, शेतकरी उत्पादक संस्था, निर्यातदार, मूल्य साखळी गुंतवणूकदार यांना प्रकल्पातील अंतर्भूत घटकांच्या अनुषंगाने उच्च दर्जाचे प्रशिक्षण उपलब्ध करून देण्यासोबतच त्यांच्या अडीअडचणी सोडविणे व प्रकल्पाच्या अनुषंगाने वेळोवेळी तज्ज्ञांकडून कुशल मार्गदर्शन उपलब्ध करून देण्याचे महत्त्वाचे कामकाज या सामंजस्य करारातून होणार आहे. राज्यातील कृषी हवामानानुसार विभागनिहाय फळे, भाजीपाला व कृषी उत्पादनावर प्रक्रियेसह विपणन आणि निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी मूल्य साखळ्यांमध्ये खाजगी गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी तसेच शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ करण्यासाठी राज्य शासनाच्या वतीने आशियाई विकास बँकेच्या आर्थिक सहकार्याने महाराष्ट्र ॲग्रो बिझनेस नेटवर्क प्रकल्प राबवण्यात येत आहे. प्रकल्पाची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळामार्फत करण्यात येणार आहे. उद्धव ठाकरेंचे अत्यंत विश्वासू असलेले रामटेकचे आमदार आशिष जयस्वाल हे आता काही वेळा अगोदरच गुवाहाटीला पोहोचले आहेत. ठाकरेंसाठी ही मोठी घटना मानली जाते आहे. शिवसेनेमधून आउटगोइंग थांबण्याचं नाव घेत नाहीये. मुख्य म्हणजे रामटेकचे आशिष जयस्वाल जे उद्धव ठाकरेंचे अत्यंत विश्वासू मानले जात होते ते सुद्धा आज सकाळी काही वेळा आधीच गुवाहाटीला पोहोचले आहेत. ही एक मोठी घटना मानली जात आहे. आशिष जयस्वाल हे ते आमदार आहेत जे अपक्ष निवडून आले पण निवडून येताच मातोश्रीवर हजर झाले होते. त्यावेळी त्यांची मोठी चर्चा सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात झाली होती. सोबतच खरा शिवसैनिक असा असतो असेही शिवसेनेच्या अनेक वरिष्ठ नेत्यांनी त्यावेळी म्हटले होते. आता मात्र चित्र बदलल्याचं दिसून येत आहे. डेस्क रिपोर्ट, VKB न्यूज. वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. भेटूया विश्रांतीनंतर. बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश. पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले. खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. Flywheel Aviation Academy, 1 degree 3 job opportunities. Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka Bank, Nagpur. बॉस ने मीटिंग बुलाई. क्या यार, आदमी की तकलीफ को तो समझो. बार बार उठो बैठो, उठो बैठो. जनाब, तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार, अभ्युदय पाइल्स लेजर हॉस्पिटल, लोहार समाज भवन के पीछे, महापुष्प सोसाइटी, शताब्दी नगर चौक से मनीष नगर रोड, नागपुर. कॉल और विजिट करें www.pilesfistulacure.com. विश्रांतीनंतर आपलं स्वागत. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या घडामोडींवर काल मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी भाष्य केल्यानंतर राज्याच्या राजकारणाला एक वेगळं वळण मिळालंय. अशातच आज सामन्याच्या अग्रलेखात शिवसेनेनं भाजपावर जोरदार टीका केली आहे. शिवाय एकनाथ शिंदेंसह गेलेल्या आमदारांना वेळीच सावध होण्याचा सल्ला देखील दिलाय. सामनाच्या अग्रलेखात म्हटलं आहे की महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींचा अंत काय होणार हे कोणीच सांगू शकत नाही. त्यात आपले महामहिम राज्यपाल श्रीमान कोश्यारी यांना कोरोनाने ग्रासले, त्यामुळे राज्यातील विरोधी पक्षांची राजभवनातील लगबगही थोडी थांबली. राज्य सरकारचे नक्की काय होणार यावर पैजा लागले आहेत. शिवसेनेत उभी फूट पडली, सरकार संकटात आले, आता काय होणार यावर चर्चा झडत आहेत. राजकारणात सगळेच अस्थिर असते आणि बहुमत त्याहून चंचल असते. शिवसेनेच्या तिकिटांवर, पैशांवर, मेहनतीवर निवडून आलेले आमदार भाजपच्या पकडीत फसले.
ते आधी सुरतला आणि नंतर विशेष विमानाने आसामला गेले। या आमदारांची इतकी पळापळ का सुरू आहे? शिवसेना अंतर्गत ज्या घडामोडी सुरू आहेत त्यांच्याशी आपला काहीही संबंध नाही वगैरे मखलाशी भाजपने तरी करू नये असं लेखात म्हटलं आहे। मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी भावनिक साथ घालूनही शिवसेनेचे आणखी 6 आमदार सध्या नॉट रिचेबल आहेत। हे सगळेजण शिंदेंच्या संपर्कात असून ते आज गुवाहाटीला पोहोचतील अशी माहिती आहे। एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेला खिंडार पाडत आमदारांचा एक मोठा गट आपल्या पाठी उभा केला, त्यानंतर शिवसेनेच्या किल्ल्याचा एक एक बुरुज ढासळताना दिसत आहे। शिवसेनेचे आणखी काही 6 आमदार सध्या नॉट रिचेबल आहेत। हे 6 आमदार एकनाथ शिंदेंच्या संपर्कात असून ते आज गुवाहाटीला पोहोचतील अशी माहिती आहे। आमदार मंगेश कुडाळकर, सदा सरवणकर, दादा भुसे, दीपक केसरकर, संजय राठोड आणि दिलीप लांडे यांच्याशी संपर्क झालेला नाही आहे। मनपाच्या 2017 वर्षी झालेल्या निवडणुकीच्या तुलनेत यावर्षी सुमारे 2,00,000 मतदार वाढले आहेत। मतदार याद्यांचे विभाजन करताना लेखनिकांकडून झालेल्या चुका दुरुस्तीसाठी प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी मनपाच्या वतीने प्रसिद्ध करण्यात आली आहे। या संदर्भातील दुरुस्त्या करण्यासंबंधाने हरकती व सूचना असल्यास 23 जून ते 1 जुलै या कालावधीत संबंधित प्रभागाचे क्षेत्रीय झोन कार्यालयात व निवडणूक कक्ष मुख्यालयात लेखी स्वरूपात द्यावा असे आवाहन मनपा आयुक्त राधाकृष्णन बी यांनी सांगितले। मतदार यादीत होणाऱ्या चुका, मतदारांचा चुकून प्रभाग बदलणे, विधानसभेच्या यादीत नाव असूनही प्रभागाच्या यादीत नाव नसणे या संदर्भातील दुरुस्ती करता येणार आहे। या संदर्भातील हरकती व सूचना संबंधित मनपाचे झोन कार्यालयात किंवा निवडणूक कक्ष मुख्यालय सिव्हिल लाईन्स येथे कार्यालयीन वेळेत हरकती व सूचना लेखी स्वरूपात द्याव्या। दाखल सूचना हरकतीवर निर्णय घेऊन प्रभाग निहाय अंतिम मतदार यादी 9 जुलै रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे। उपरोक्त माहिती मनपा आयुक्त तथा प्रशासक राधाकृष्णन बी यांनी पत्रकार परिषदेत दिली। यावेळी अतिरिक्त आयुक्त राम जोशी, उपायुक्त निर्भय जैन, सहायक आयुक्त महेश धामेचा उपस्थित होते। महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाद्वारे जाहीर करण्यात आलेल्या 10वी परीक्षेच्या निकालात नागपूर महानगरपालिकेच्या शाळेतील प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा मनपा आयुक्त आणि प्रशासक राधाकृष्णन बी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला। आयुक्त सभाकक्षात झालेल्या छोटेखानी कार्यक्रमात नागपूर स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी चिन्मय गोतमारे, मनपाचे अतिरिक्त आयुक्त दीप कुमार मीना, राम जोशी आणि शिक्षणाधिकारी प्रीती मिश्री कोटकर प्रामुख्याने उपस्थित होते। तर आता VKB मराठी न्यूज मध्ये एवढंच। पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडींसह। बघत रहा VKB न्यूज। नमस्कार।